हॅलो गाईज, आम्ही आलतो आपल्या बेबीचा एक छोटासा व्हिडिओ काढण्यासाठी. व्हिडिओ काढून झाला आता, म्हणलं तुम्हाला पण बेबीचा साऊंड ऐकावं गाडी चालू करून. तर पाहू शकता तुम्ही, एकदम क्यूट आहे ना आपली बेबी. पाहू शकता साऊंड तुम्ही. तुम्हाला थोडा रॅप करून ऐकतो. बेबीचा नादच करायचा नाही, एक नंबर. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की आपला ब्लॉग कसा वाटला आणि आपल्या बेबीचा पण साऊंड कसा वाटला तुम्हाला, नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आत्ताच नवीन चॅनल खोललंय मी. तुम्हाला लॉंग ब्लॉग पाहायला भेटतील, पण थोडा टाईम लागेल कारण की अजून बेबीची सर्व्हिसिंग करायची. उद्या का पाहतो, गाडीची सर्व्हिसिंग करून आली का तुम्हाला लॉंग ब्लॉग पाहायला भेटतील. तर बाय बाय.